अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। संपूर्ण राज्यभरातील कोविड कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी 3 दिवसीय रेड अलर्ट आंदोलन सुरू असून आज जामनेर शहरातील सिव्हिल हॉस्पिटल येथील डॉक्टर, नर्स, वॉर्ड बॉय, सफाई कर्मचारी यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे। तसेच याबाबत जामनेर तालुक्याचे तहसीलदार आणि माजी मंत्री आमदार गिरीश महाजन यांना देखील निवेदन देण्यात आले आहे। कोविड काळात अहोरात्र झटत असणाऱ्या कोविड कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक व कौटुंबिक आरोग्यासाठी विविध मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या असून बंद न पडू देता लाल फिती लावून हे आंदोलन पुढील 3 दिवस सुरू राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे। नमस्कार, आता आपण जामनेरमधील उपजिल्हा रुग्णालय येथे आलेलो आहोत। येथे काही कर्मचाऱ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे, तर याबाबतची अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत। मी डॉक्टर मनोज विसपुते, आज इथे जामनेर कोविड केअर सेंटर DCSC डेडिकेटेड कोविड सेंटरला आम्ही सर्व कोविड कर्मचारी, त्यामध्ये डॉक्टर, सिस्टर, वॉर्ड बॉय, सफाई कर्मचारी, ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आणि जे काय कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी कोविडसाठी आम्हाला इथे नियुक्त केलेलं आहे ते सर्व आज रेड अलर्ट आंदोलन करत आहोत। आता हे रेड अलर्ट आंदोलन म्हणजे काय, तर आम्ही एक वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून कोविड सुरू झाला साधारण तेव्हापासून आम्हाला या कामावर रुजू करण्यात आलेलं आहे। सरकारने आम्हाला ऑर्डर देऊन आम्ही कामावर रुजू झालेलो आहोत आणि आम्ही नियमित जे काय कामाचा जो लोड आहे तो आम्ही ओढतो आहोत। आणि या अशा महामारीत, या महामारीमध्ये की जो कोणीही काम करायला तयार नव्हतं, सर्व लोक घाबरत होते, जुने कर्मचारी पण तयार नव्हते, अशा परिस्थितीत सरकारने कॉन्ट्रॅक्टी पद्धतीने भरती करून आम्हाला कोविड केअर सेंटरमध्ये या लोकांची सेवा करण्यासाठी, करोना पॉझिटिव्ह असलेल्या लोकांची आम्हाला नियुक्त केलं आणि आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून या लोकांची सेवा केली आणि बरेचसे लोक करोनामुक्त झाले। आज काहींना 6 महिने, काहींना 8 महिने या कामकाजामध्ये झालेले आहेत, पण आमच्या नोकरीची गॅरंटी कुठलीही नाही आहे। कारण काही ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना मागे कमी करण्यात आलं होतं आणि त्यांना घरी बसवण्यात आलं होतं, काय तर करोनाची साथ आटोक्यात आली असं कारण देऊन सरकारने त्यांना कामावरून काढून टाकलं होतं। आज रोजी हे लोक आपल्या जीवावर उधार होऊन आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून आपले मुलं बाळं आपल्या घरातल्या लोकांची पर्वा न करता आपली प्राणाची बाजी लावून या कोविड पॉझिटिव्ह लोकांची सेवा करतायत, यांना बरं करण्यासाठी धडपडतायत आणि ह्या आरोग्य व्यवस्थेचा कणा आपल्या पाठीवर घेऊन आपल्या कामानी तो ओढतायत गाडा। आणि अशा परिस्थितीत या लोकांना आपल्या कामाची पावती मिळावी, आपल्याला रोजगाराची गॅरंटी मिळावी, हाताला काम आणि पोटाला भाकरी मिळावी, यासाठी सरकारला आम्ही जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत। तर महामारी कर्मचारी समिती महाराष्ट्र राज्य यांच्या बॅनरखाली हे आंदोलन होत आहे। मा संतोष भांडे पाटील, चतुर्भुज भांडे पाटील हे या आंदोलनाचे प्रणेते आहेत आणि त्यांनी आम्हाला सर्व कोविड कर्मचाऱ्यांना पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एकत्र करून आणि सगळ्यांना संघटितरित्या या मागण्या शासनाकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे। वेळोवेळी आंदोलनं होत आहेत, आझाद मैदानावर एक आंदोलन झालं, त्यानंतर कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्याचं एक आंदोलन झालं आणि आता हा रेड अलर्ट जो काय आजचा कार्यक्रम आहे, याद्वारे आम्ही शासनाला जाणीव करून देत आहोत की आमची कुठेतरी जाणीव ठेवा, आमच्या कर्मचाऱ्यांची कुठेतरी जाण ठेवा आणि आम्हाला सेवेमध्ये सामावून घ्यावं। निदान कमीत कमी 11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर तरी सरकारने आम्हाला घ्यावं अशी आमची मागणी सरकारकडे आहे आणि सरकारने ती मान्य करावी यासाठी आणि त्यांना आठवण करून देण्यासाठी आजचा हा रेड अलर्ट कार्यक्रम आम्ही घोषित केला होता, तो आम्ही पाळत आहोत। आणि विशेष म्हणजे काम बंद न करता आम्ही आमच्या कामावर हजर आहोत आणि काम करून आम्ही फक्त लाल फिती बांधून आम्ही काम करत आहोत आणि शासनाला याची जाणीव करून देत आहोत, तरी आमच्या या मागण्या सरकारने मान्य कराव्या ही विनंती आहे। रेड आंदोलन चालू आहे, ते 1-3 दिवस चालणार आहे, पण आम्ही जे रेड आंदोलन करत आहोत त्या आंदोलनामध्ये आम्ही काम न बंद करता आमचे कामही नियमितपणे चालू ठेवणार आहे।
तर आत्ताच आपण त्यांच्याकडून न्यायाबाबतची माहिती जाणून घेतलेली आहे. तर ज्या कर्मचाऱ्यांना कंत्राटी बेसवरती रुजू केलेलं होतं त्यांना परमनंट करावं किंवा त्यांचा तो जो कालावधी आहे तो वाढवून मिळावा यासाठी आज आंदोलन हे आंदोलन करण्यात आलेलं आहे व रेड अलर्ट असे हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तसेच संपूर्ण कामकाज सुरू असताना त्यांनी हे आंदोलन केलेले असं ते देखील त्यांनी आपणास सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सुप्रू जाधवसह मी प्राजक्ता खरे, JBN महाराष्ट्र न्यूज, जामनेर. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.